वेलकम टू आवर यूट्यूब चॅनल SM Art Goa. आमचे चॅनेलाक सबस्क्राईब कर, आमच व्हिडिओ लाईक कर आणि कॉमेंट कर. गायज बरे मा तर आमच्या चॅनलला तुमचं स्वागत असा SM Art गोवा. आणि आम्ही आता वयतू काहीतरी वयतू आता आम्ही आर्काच्या बांधार पावलो. आमच्या आर्काचो बांध बघा कितकी सुंदरता, ह्या गावाची सुंदरता. वा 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 काय सुंदर रे गाव ह्यो आणि काय सुंदर हे गावाची निसर्ग बघा. आता मी बालखान्यान पावलो. बालखान्यान हे कोण फणस पडतात फणस लागलेले हे कोण बॉल शोधतात, बॉल झाडले आधी. तर आता मी पुढे पावलो, माझे पुढे वयतू आणि आता मी वयतू मानशेर वयतू कोरगांवा. सगळं मानशी आता हे माड सुकले मरे यांचे. आता रे गरमीत तरी झाली तर माड सुकले तर का हे कुत्रो बघ सुकलो. आणि हे कोण बाबू बाबू कमरेत हात भरून आमकां बघता. आणि आम्ही आता ह्या मानशेर पावलो जाऊ बघा. ही वा वा काय ब्युटी रे वा. च्या पाणी बघ कसं लागता करून लागता पाणी बघा बघा बघा. वा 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 काय सुंदर असो ह्यो नजारो जाल्लेलो असा. आणि ह्या देवळा सायडीक हयसर आणि ही मानशी आसली कोरगांवची मानशी. वा हयसर बसांक सुद्दां त्यांचे जागो केल्लो. स्टेज बांधलेली हा बघा. हयसून तुम्ही हो सीन बघू शकता आणि ह्या सीनाचो आनंद घेऊ शकतात, लाभ घेऊ शकतात. बघा बघा वा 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 पाणी बघा कसं खळखळटा, खळखळ करून पाण्याचा आवाज येता. वा मस्त मस्त शांत दिसला आमकां येऊन. ह्यो काय करता काहीतरी करता ना ह्यो फोटो काढता दिसता. फोटो काढता वा फोटोग्राफर इल्लेले आहात हयसर. गाडये बिडये घेऊन सगळे आम्ही इल्लू जाऊ. फोटो काढता ह्यो फोटो काढता. वा वा काय सीन हा रे वा. बेस्ट फोटोग्राफी जाऊ शकतात. मस्त हयसर मजा येयली आमकां. हे जायना रे फोटो काढून हे बेगीन काढ बघ ते. जमला. काय आहे तो जायला आटापणार रे बेगीन करा. चला तर आम्ही फोटो काढले माझे. हे कोण कुत्रो आणि आम्ही माझे पुढे इल्लो जाऊ. ही माझी यांची एंट्री घेऊया एंट्री. तर आमच्या ह्या लोकांना लाईक करा, कमेंट मारा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब करून आला यांची एंट्री. आता आम्ही माझे पुढे गेलो, भिजून गेलो. ऑफ रोडिंग करतो सध्या. ऑफ रोडिंग चालू आमची. तर आणि हयसर बघायचे हय भाट या हय शेतां करतात लोक. ह्या वर्सा करूंक ना दिसता. पावस येयल्लो अजून. पावसानच करतात ना रे. हे पाणी वा वा काय सुंदर नजारे हयसर आहात. गांव हा म्हणून ह्यो आमी आसूं नाल्यार काय खंय सुंदरता खंय हा गांव ना जाल्यार. गांवातली सुंदरता ही वेगळीच आसा. आता हे चार माड बघ कशे 4-5 माड आहा थंय. वा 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 बरा दिसता हयसर बघा तुम्ही. हे बघ कशी घरात पुढे. आता आमी खंय येयलू अल्तडसून पलतडी येयलू. म्हणजे आसलो आम्ही खंय बालखान्यान आसलू. ते आता आमी येयलू देवसान पावतू आता. आमी हे बघ देवसान पावलो. देवसांच्या लोकांच्या हितून पावलो गलीनी. कुत्रे बघून आमकां पळतात. म्हटल्यार आमकां बघून कुत्रे पळतात. हे कोंबडे पळतात. हे दुसरे कुत्रो हयसर माड बघ कितके. देवसान पावलो आमी. कितके माड रे वा. मस्त थंडगार. ही चर्च बघा. कपेल बघा तुम्ही. आणि आता आम्ही अरे आमचं पाहुणं आमकां कामाक लायल्यान. पोटली घराकडे व्हरून दवरूंक सांगल्यात. आपल्या कामाक लायल्यात पाहुणे. तर ह्यो आसलो आमचो आयचो लॉग. आणि आता आमी वयतू आणि त्यामुळे तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि हे आम्ही हय चवथीची प्रॅक्टिस करतो. आम्ही लॉक करून दिलो आणि चवथीची प्रॅक्टिस. हो बबली हय बबलीक आम्ही वरांक नासलो. बबलीक तुशण हाडला. बबली तुशणाक गेलो. बबलीचं टोक्या जाला. सो बबलीक मातसं वरांक ना आम्ही. आणि आता आम्ही हय प्रॅक्टिस करतो चवथीची. तुम्ही चॅनलाक सबस्क्राईब करा आणि आमच्या ह्या व्हिडिओक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि असेच आमचे गावठी कोंकणी लॉग्स जे आम्ही पेडणेकार राहू आमच्या भाषेन बोलतो. जसं मी आता बोलतोय तसेच त्याच भाषेन आम्ही आता हे लॉग्स घेऊन येतलो. आणि तुम्ही आदले आमचे सगळे लॉग्स बघा आणि आणि आमकां सपोर्ट करा. ओके चल बरा. तर वेळ या आम्ही बरा. चल बरा.